प्रेक्षकांक नमस्कार। इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार। मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंटाच्या आधारान मॉडर्नाच्या दुयेंतींनी हो धोक्याचो पावणो कसो टाळू येता हे पळयले। त्रास करपी गंभीर दुयेंसाचेर मॉडर्न होमिओपॅथी आपल्या कितल्याशाच वर्साच्या संशोधनाच्या आधारान हजारांनी दुयेंतींक सामान्य जीवन जगपाक मजत करता। डॉक्टर विजय कुमार माने अखंडितपणान संशोधन करतात आणि होमिओपॅथी उपचार पद्धतीन एक नवी क्रांती हाडटा। उण्या खर्चान खर दुयेंसाक तोंड दिवन मॉडर्न होमिओपॅथी असंख्य पीडित आयज सामान्य जिवीत जगताना दिसतात। खर दुयेंसाविशीं जनजागृती करताना होमिओपॅथी उपचार पद्धती सगळ्या अर्थान कशी योग्य आसा हे लेगीत मुखार हाडपाचो उद्देश ह्या कार्यावळींतल्यान करता। वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनान लिव्हर सिरोसिसा खातीर मरण येवपी लोकांच्या वाडट्या आंकड्याविशीं खर हुस्को परगटायला। देखून आमच्या प्रेक्षकांक ह्या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान आव्हान करता की आमच्या ह्या समाज प्रबोधनात तुम्ही वांटेकार जायात। ही एका तरेची तुमची सामाजिक जबाबदारीच थारता। इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युग कार्यावळीन आयज सावन लिव्हर सिरोसिस ह्या गंभीर दुयेंसाचेर डॉक्टर विजय कुमार माने सरांचे खासा मार्गदर्शन तुमकां मेळटलें। लिव्हर सिरोसिस हे अतिशय घातक दुयेंस कळनासतना शरीरान पातळत असता। ताचे निदान जाय मेरेन दुयेंती सामको मरणाच्या दारान पाविल्लो असता। हालीच नामनेचे बॉलिवूड अभिनेते बिग बी हांणी लेगीत आपल्या लिव्हराची कार्यक्षमता उणी जाल्या अशें जाहीरपणान सांगिल्लें। कांय वर्सां पयलीं तांच्या शरीरान हेपेटायटीस ह्या जंतून संक्रमण केल्ल्यान तांच्या लिव्हराची कार्यक्षमता 75% उणी जाल्ल्याचे वैजकी तज्ञांक दिसून आयिल्लें। सांगपाचो तात्पर्य इतलोच की लिव्हर संबंधित दुयेंसाविशीं तुमी सामके सतर्क रावपाक जाय। आधुनिक जीवनशैलीक लागून तुमी स्वताच कळनासतना शरीराक लुकसाण करतात, हे तुमी टाळपाक जाय। समाज सुदृढ जावपाक जाय, पण जिविताक वेडो घाल्ल्या ह्या खर आनी गंभीर दुयेंसाक आडावपाचें काम मॉडर्न होमिओपॅथी वरवीं कशें करतात हाचो प्रत्यक्ष अनुभव लिव्हर सिरोसिस आनी मॉडर्न होमिओपॅथीच्या ह्या खासा कार्यावळींतल्यान तुमकां मेळटलो। वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे। त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत। जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत। होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने। दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत। डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली। त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली। 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे। मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाइन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते। कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते। रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात। नमस्कार, मी रचना।
मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। जसजशी आधुनिक जीवन पद्धत बदलत चालली आहे तसतसे आजार सुद्धा बळावत चाललेत आणि यातलाच एक दुर्धर आजार आहे तो म्हणजे लिव्हर सिरोसिस। आणि याच आजाराबद्दल आपल्याला आज माहिती करून घ्यायची आणि त्यासाठीच आज माझ्यासोबत आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने। सर, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। नमस्ते सर, आता लिव्हर संबंधी आजार म्हटला की लोक आधी खूप घाबरून जातात, पण मॉडर्न होमिओपॅथीद्वारे आता त्यांच्यावर दुर्धर आजारांवर सुद्धा खूप उपचार योग्य पद्धतीने होऊ लागलेले आहेत। त्यामुळे सगळ्यात आधी मला हे जाणून घ्यायचं आहे की हा जो लिव्हर सिरोसिस आजार आहे तो नेमका काय आहे? लिव्हर सिरोसिस हा जो आजार आहे ते म्हणजे लिव्हर खराब होणं। लिव्हर खराब होणं म्हणजे लिव्हरमध्ये फायब्रोसिस होतं, फायबर्स तयार होतात आणि लिव्हरचे नॉर्मल टिश्यू नष्ट होतात आणि लिव्हर खराब व्हायला लागते। याला थोडक्यामध्ये लिव्हर सिरोसिस असं म्हटलं जातं। सर, आता हे तुम्ही त्याचं जो काही आजार आहे तो तर सांगितला, पण सगळ्यात महत्त्वाचं ही कॉन्सेप्ट सुद्धा मला वाटतं की प्रेक्षकांना क्लिअर झाली पाहिजे की लिव्हरचं शरीरातलं नेमकं काय महत्त्व आहे? हां, लिव्हर जे आहे ते मुख्य शरीराचं चयापचयाच्या क्रियेमध्ये लिव्हरचं महत्त्व आहे। टॉक्सिक सबस्टन्सेस जे निर्माण होतात चयापचयामध्ये ते बाहेर काढायचं काम हे लिव्हर करत असतं। त्यामुळे लिव्हर हे अतिशय महत्त्वाचा अवयव आहे। दुसरं महत्त्वाचं लिव्हरचं काम म्हणजे काही जे जड पदार्थ आहेत त्या जड पदार्थांचं आणि जी फॅट्स आहेत त्या फॅट्सचं पचन हे लिव्हरच्याद्वारे होत असतं, लिव्हरच्या मत्तीद्वारे होत असतं। निश्चितपणे सर, आता लिव्हर सिरोसिस म्हटलं की लिव्हरशी निगडीतच तो आजार आहे हे तर आम्हाला क्लिअर झालेलं आहे, पण विस्तृत स्वरूपात जर आम्हाला ते तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने सांगितलं तर प्रेक्षकांना सुद्धा नेमकं कळेल की हा आजार नेमका काय आहे। हां, आजार नेमका काय आहे याच्या आधी आपण त्याची कारणं जाणून घेऊया। लिव्हर सिरोसिस या आजाराची काही प्रमुख कारणं भारतामध्ये दिसून येतात। त्यामध्ये हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी, हिपॅटायटिस ई ही प्रमुख कारणं आहेत की ज्या कारणामुळं हे व्हायरस आहेत या व्हायरसमुळे लिव्हर खराब होतं, त्याला लिव्हर सिरोसिस असं म्हटलं जातं। तसंच अति दारू पिणं म्हणजे त्याला अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिस असं म्हटलं जातं। आणखी इतरही काही कारणं आहेत, त्यामध्ये नॅश लिव्हर सिरोसिस आणि क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस नावाचा लिव्हरचा सिरोसिस आहे, आजार आहे। क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिसमध्ये नेमकं कुठल्या कारणामुळे लिव्हर खराब झालं हे कळून येत नाही, त्याला ऑटो इम्युन लिव्हर सिरोसिस असं सुद्धा म्हटलं जातं। तसंच काही औषध जी कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आहेत, पेन किलर्स, अँटी ट्युबरक्युलर ड्रग्स, काही अँटीबायोटिक्स, या औषधांच्या दुष्परिणामामुळे सुद्धा लिव्हर हे खराब होऊ शकतं। तसंच काही डायबेटिक पेशंटमध्ये सुद्धा डायबेटिक लॉंग टर्मचा डायबिटीस किंवा डायबिटीसची औषधं ह्यामुळे सुद्धा लिव्हर खराब होऊ शकतं असं दिसून आलेलं आहे। अच्छा सर, आता डायबेटिक पेशंटचा तुम्ही उल्लेख केलात, पण फक्त डायबेटिक पेशंट आहेत की तरुण असतील किंवा वयोवृद्ध असतील, अशा कोणत्या नेमक्या वयोगटात हा लिव्हर सिरोसिस डायबिटीस जर खूप वर्षाचा असेल आणि खूप वर्ष डायबिटीसची ट्रीटमेंट चालू असेल कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये तर लिव्हर सिरोसिस होतं हे असं दिसून आलेलं आहे। अच्छा, पण त्याला एक पर्टिक्युलर वय असतं की साधारणपणे तो वय असं वयाचा ह्यामध्ये काही संबंध नाही। डायबिटीसमुळे होणारा जो लिव्हर सिरोसिस आहे खूप वर्ष डायबिटीस असेल तर तो लिव्हर सिरोसिस असा। अच्छा सर, मग याच्यात काय लक्षणं साधारणपणे पेशंटवर दिसून येतात? लिव्हर सिरोसिस या आजारामध्ये लिव्हर ज्यावेळेला खराब होतंय त्यावेळेस 70% लिव्हर खराब होईपर्यंत लिव्हर खराब झालं हे कळूनच येत नाही, निदानच होत नाही। हां, निदान होत नाही, म्हणजे इव्हन बायोप्सीमध्ये सुद्धा कळत नाही की लिव्हर हे खराब झालेलं आहे। ज्यावेळेला लिव्हर सिरोसिस होतंय त्यावेळेला आपण समजून चालायला हवं की आपलं लिव्हर 70% जास्त खराब झालेलं आहे। ज्यावेळेला 70% जास्त लिव्हर खराब होईल त्यामध्ये प्रामुख्यानं लक्षणं म्हणजे कावीळ होणं, म्हणजे अंग सगळं पिवळं पडणं, पोटात पाणी होणं, हातापायाला खाज सुटणं, सारखं सारखं बेशुद्ध अवस्थेत जाणं, त्याला हिपॅटिक एन्सेफॅलोपॅथी असं म्हटलं जाते, हातपाय काळे पडणं, हे ही लक्षणं प्रामुख्यानं, हातापायाला सूज येणं ही प्रामुख्यानं लक्षणं दिसून येतात। जलोदर सारखं सुद्धा काही आपल्याला लक्षणं? जलोदर म्हणजे मी आता सांगितलं पोटात पाणी होणं आणि हातापायाला सूज येणं हे जलोदरचं लक्षण आहे। याच्या लॅटर स्टेजेसमध्ये छातीमध्ये सुद्धा पाणी होऊन प्लुरल इफ्युजन नावाचा आजार किंवा प्लुरल इफ्युजन होऊ शकतं। बरोबर सर, आता लिव्हर सिरोसिस नेमका कसा होतो किंवा त्याची लक्षणं साधारणपणे पेशंट्सवर काय पाहायला मिळतात इथं तुम्ही सांगितलं, पण त्याचं निदान नेमकं मग कसं केलं जातं? लिव्हर सिरोसिस या आजाराचं निदान जे आहे ते प्रामुख्यानं सुरुवातीला छातीचा एक्सरे, पोटाची सोनोग्राफी, पोटाच्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला लिव्हरचा आकार कमी झालेला किंवा लिव्हरवर नोड्यूल्स आलेलं दिसतंय त्याला नोड्युलर सरफेस ऑफ लिव्हर असं म्हटलं जाते किंवा लिव्हर सिरोसिस झालं असं म्हटलं जातं। त्यानंतर पोटामध्ये पाणी दिसून येते त्याला असायटिस किंवा जलोदर असं आपण म्हणू शकतो। आणि फायब्रोस्कॅन नावाचा लिव्हरचा स्कॅन आहे त्यामध्ये लिव्हरचं फायब्रोसिस झालेलं आहे हे दिसून येते। ह्या प्रमुख तपासण्या आहेत। तसेच रक्ताच्या तपासण्यामध्ये लिव्हर फंक्शन टेस्ट ज्या आहेत ह्या LFTमध्ये डिरेंज्ड LFTs म्हणजे बिलिरुबिन वाढलेलं असतं मोस्ट ऑफ द टाईम, SGOT SGPT वाढलेलं असतं, अल्फा प्रोटीन काही वेळेला वाढलेलं दिसतं,
आणि अल्कलाईन फॉस्फेटेज काही वेळेला वाढलेलं दिसतं. याला डिरेंज लिव्हर टेस्ट असं म्हटलं जातं, लिव्हर सिरोसिसच्या डिरेंज LFTs. आणि ब्लडच्या रिपोर्टमध्ये, CBCच्या रिपोर्टमध्ये हिमोग्लोबिन कमी होणं, प्लेटलेट कमी होणं, पांढऱ्या पेशी वाढणं किंवा कमी होणं, ह्या टेस्टच्या द्वारे आपण म्हणू शकतो की ह्या पेशंटला लिव्हर सिरोसिसचा आजार झालेला. सर, वेगवेगळ्या तपासण्या केल्यानंतर तर अर्थातच लिव्हर सिरोसिसचं निदान होतं, पण त्याआधी पेशंटला काही लक्षण आधीच जाणवतात का? हां, मी सांगितलं त्याप्रमाणे हातापायाला सूज येणं, पोटाचा आकार वाढणं, बरोबर, अनइझीनेस, संडासला साफ न होणं, ही काही लक्षणं पेशंटला दिसू शकतात. आणि जर कावीळ निर्माण झाली असेल तर सगळं अंग पिवळं पडणं, डोळे पिवळे पडणं, जीभ पिवळी पडणं, ह्या लक्षणावरून अंदाज येऊ शकतो पेशंटला की माझं काहीतरी बिघडलेलं आहे. आणि याचं डायग्नोसिस हे पेशंटनं करणं ही अवघड गोष्ट आहे. डायग्नोसिस हे क्वालिफाईड डॉक्टर जे आहेत ते करू शकतात. बरोबर, त्यासाठी तज्ञांचंच मार्गदर्शन गरजेचं आहे निश्चितपणे. सर, लिव्हर सिरोसिस बद्दल मला अजून माहिती खरं तर करून घ्यायची आहे, पण त्याआधी मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आज चर्चा करतोय ती लिव्हर सिरोसिस या दुर्धर आजाराबद्दल. या आजारात त्रस्त असलेले राजेंद्र माळी यांचा नेमका काय अनुभव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉडर्न होमिओपॅथी उपचार पद्धत अवलंबल्यानंतर त्यांना नेमका काय फायदा झाला हे आपण जाणून घेऊया. राजेंद्र माळी, वय 39, राहणार कोडोली, कोल्हापूर. यांना 2014 मध्ये कावीळ झाली होती. मे 2017 मध्ये त्यांना एके दिवशी रक्ताची उलटी झाली म्हणून ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर तज्ज्ञांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांचे बँडिंग करून ब्लिडिंग थांबविले. काही दिवस ॲडमिट करून त्यांना डिस्चार्ज दिला. घरी आल्यानंतर परत 10 दिवसांनी त्यांना रक्ताची उलटी झाली. कावीळची औषध जेव्हा मी खाजगी दवाखान्यात घेतली त्यावेळी हायर अँटीबायोटिक असल्यामुळे ते प्रमाण लिव्हरवर पडलं आणि त्याचा परिणाम म्हणजे 9 मे रोजी मला एकदम रक्ताची उलटी झाली. त्यावेळी मी खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट झालो आणि त्यावेळी माझे 2 ते 3 बँडिंग झाले आणि त्रास हा मला होत गेला. तज्ज्ञांकडे दाखविले असता तज्ज्ञांनी एंडोस्कोपी रिपोर्टनुसार त्यांचे लिव्हर खराब झाले आहे असे सांगितले. ज्यावेळी डॉक्टरांनी आम्हाला लिव्हर ट्रान्सफरचा जेव्हा सल्ला दिला तेव्हा नामांकित डॉक्टरांना आम्ही जाऊन भेटलो. आमचे वडील भेटले त्यावेळी त्यांनी सांगितलं की 25 ते 30 लाख रुपये लिव्हर ट्रान्सफरला लागतात. त्यावेळी आमची परिस्थिती ती नाही आहे. त्यांचे वजन कमी झाले होते. त्यांचा HB 6.9 तर प्लेटलेट्स 26,000 इतके कमी झाले होते. त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट शिवाय दुसरा कोणताही पर्याय नसल्याचे सांगितले. लिव्हर ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन यशस्वी होण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे त्यांनी लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचे टाळले.
जून 2017 त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. आमच्या मित्रांनी बरेच लोकांनी सल्ला दिला की लिव्हर ट्रान्सफरचा रिपोर्ट काही बरोबर नाही आहे, कमी प्रमाणात आहे, होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतले तर चांगलं होईल. म्हणून मी मॉडर्न होमिओपॅथी डॉक्टर विजय कुमार माने सर यांना भेटलो. त्यावेळी डॉक्टर माने यांनी सांगितलं की तुम्हाला लिव्हर ट्रान्सफर करावी लागणार नाही, या औषधामुळे तुमची 100% लिव्हर ठीक होऊ शकते. औषधोपचार सुरू केल्यानंतर 15 ते 20 दिवसात त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागले. तर एका महिन्याच्या आतच मला रिपोर्ट चांगला आला की माझ्या पोटातले दुखत जे होते आणि जी शरीरामध्ये जी धगधग होती ती कमी प्रमाणात होऊ लागली. त्यांचे वजन वाढले. त्यांचा HB 6.9 वरून 8.2 इतक्या प्रमाणात वाढला, तर प्लेटलेट्स 72,000 इतक्या प्रमाणात वाढला. त्यांचे सततचे पोट दुखणे व रक्ताची उलटी होणे थांबले. श्री माळी हे परत सर्वसामान्यांप्रमाणे नोकरीवर जाऊ लागलेत. जे काही होमिओपॅथिक मेडिसिन आहे ते पथ्य जे आहे ते आता व्यवस्थित पाळत आहे. त्यापासून आता त्याच्या तब्येतीला फार सुंदर परिणाम झालेला आहे. डॉक्टर माने सर यांच्या सल्ल्यानुसार जे पथ्य पाणी, जे औषध, जे वेळच्या 7 टाईम औषध घ्यावं लागतं ते योग्य तऱ्हेने मी घेतो आणि त्याच्यामुळे एवढा फरक जाणवू लागलेला आहे. आणि जे रेग्युलर रुटीन माझं पहिल्यासारखं होतं त्या पद्धतीनेच माझं आता या ठिकाणी परत चालू झालेलं आहे. डॉक्टर विजय कुमार माने सर हे मला देवासारखे भेटले आणि त्यांनी मला योग्य ते मार्गदर्शन केलं आणि मला त्यांनी या संकटातून वाचवलं. त्यांना आता पूर्वीसारखा कोणताही त्रास होत नसून ते मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. राजेंद्र माळी यांचा अनुभव तर आपण ऐकला, पण त्यांच्यावर मॉडर्न होमिओपॅथीद्वारे नेमके कसे उपचार केले गेले हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे. पण त्याआधी घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 70388338881 किंवा 70388338882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर, आपण राजेंद्र माळींचा अनुभव जाणून घेतला. लिव्हर सिरोसिसमधून त्यांना जावं लागलं होतं. जेव्हा ही केस तुमच्याकडे आली तेव्हा या पेशंटबद्दल तुम्हाला काय वाटलं किंवा ही साधारण केस स्टडी नेमकी कशी होती? राजेंद्र माळी हे जे पेशंट आहेत हे तरुण वयामध्येच त्यांना लिव्हर सिरोसिस हा आजार झालेला होता. माझ्याकडे ज्यावेळेला 30/2/2014 ते आले त्यावेळेला त्यांच्या एंडोस्कोपीमध्ये असं दिसून आलं की इसोफेजियल व्हेरायसिस त्यांना झालेले आहेत. त्यावेळेला पोटात त्यांच्या पाणी होतं. सोनोग्राफीमध्ये पोटात पाणी दिसून आलं. स्प्लीनचा आकार मोठा आहे, लिव्हरचा आकार लहान झालेला आहे आणि लिव्हर हे सिरोस्ड आहे, म्हणजे त्याच्यावर नोड्युलर लिजन्स आलेले आहेत असं दिसून आलं. ज्यावेळेला ते आले त्यावेळेला त्यांना रक्ताच्या उलट्या होणं, पोटाला सूज येणं, हातापायाला सूज येणं आणि शरीर सगळं काळं पडणं, आणखी पिवळेपणा पण शरीरावर अधूनमधून दिसून येत होता. ज्यावेळेला ते आले त्यावेळेला त्यांचं हिमोग्लोबिन 6.9 होतं आणि प्लेटलेट्स फक्त 26,000 होत्या.
त्यांना कावीळ पण झालेली होती, त्यांचं बिलिरुबिन हे हाय होतं, पोटामध्ये पाणी होतं, हातापायाला सूज होती आणि शरीर काळं पडलं होतं. मी आता सांगितलं आपल्याला जी लक्षणं हां, लिव्हर सिरोसिसची क्लासिक लक्षणं ती त्यांच्यामध्ये दिसून येत होती. हां, सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये लिव्हर कोर्स दिसून आलं आणि स्प्लीनचा आकार वाढलेला आहे हे दिसून आलेलं होतं. पोटात मॉडरेट असायटिस आहे असा सोनोग्राफीचा रिपोर्ट होता. आपण औषध चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्येच त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसून आली. जे 6.9 हिमोग्लोबिन होतं ते 7.2 झालं आणि प्लेटलेट्स या 72,000 फक्त 1 महिन्याच्या रिपोर्टमध्ये झाल्या. स्प्लीनचा आकार जो वाढलेला होतो तो 3 महिन्यांनी ज्यावेळेला आम्ही सोनोग्राफी केली त्यावेळेला 3 महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये स्प्लीनचा वाढलेला आकार कमी दिसून आला, पोटातलं पाणी कमी झालेलं होतं, त्यावेळेला माइल्ड असायटिस दिसून आला आणि त्यांच्यामध्ये सुधारणा दिसून आली, म्हणजे कावीळ पण कमी दिसून आली. हळूहळू पेशंट हिंडायला फिरायला लागला आणि आपलं रेग्युलर काम करायला लागला. ते व्यवसायाने शिक्षक आहेत, ते शाळेत पण जायला लागले आणि डे बाय डे त्यांची प्रगती ही दिसून यायला लागली. आमचे हे उपचार करताना आमची उपचार पद्धती ही OPD बेसिस उपचार पद्धती आहे. त्याला हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट करत नाही. 90% वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागत नाही, 10% अपघातात्मकरित्या ॲडमिट करावं लागतं. तर यांना पूर्णपणे ट्रीटमेंट जे आपण केलेले आहे ते OPD बेसिस या बेसिस खाली केलेले आहे. हॉस्पिटलायझेशन त्यांना करायला लागलेलं नाही आणि रिझल्ट जे आहे ते मोस्ट ऑफ द टाईम, म्हणजे माळीच असे नाही तर आपल्याकडे खूप पेशंट देश आणि विदेशामधून आहेत की त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ द टाईम दुसऱ्या महिन्यामध्ये इम्प्रूव्हमेंट ही दिसून येते लगेच. 1 महिन्याचा उपचार घेतल्यानंतरच पेशंटमध्ये इम्प्रूव्हमेंट ही दिसून येते. निश्चितपणे सर, आता जर इतर उपचार पद्धती आपण पाहिल्या किंवा इतर औषधांचा जो मारा केला जातो किंवा अँटीबायोटिक्स दिले जातात, मग लिव्हर सिरोसिससाठी जर असे अँटीबायोटिक्स वगैरे जर दिले जात असतील तर त्याचा काय नेमका गंभीर परिणाम पाहायला मिळतो? आपण पाहिलं की अँटीबायोटिक्स, पेन किलर आणि अँटीट्युबरक्युलर ड्रग्स हे जे आहेत हे एक इट इज वन ऑफ द कॉज ऑफ लिव्हर सिरोसिस. तर ही गोष्टी टाळायलाच पाहिजेत की रुग्णाने ह्या गोष्टी घेऊ नयेत किंवा कॉशियसली विचारपूर्वक घ्यायला पाहिजेत. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये या आजारासाठी सिम्पटमॅटिक उपचार फक्त आहेत, म्हणजे जर पोटातलं पाणी झालं असेल तर पाणी कमी करणं, इसोफेजियल व्हेरायसिस होऊन जर रक्ताच्या उलट्या होत असतील तर इसोफेजियल बँडिंग करणं स्कोप घालून ह्या गोष्टी केल्या जातात. तसंच जर पेशंट सारखं वारंवार बेशुद्ध अवस्थेत जात असेल तर बेशुद्ध अवस्थेत गेलेल्या पेशंटला एनिमा देऊन त्याचा अमोनिया कमी करण्याचा प्रयत्न करणं, हिपॅटिक एन्सेफलोपॅथी असं त्याला म्हटलं जातं. ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धती आहे आणि ज्या वेळेला त्यांना लक्षात येते की आता सगळं करून सुद्धा काही फायदा होत नाही त्यावेळेला लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला जातो आणि लिव्हर ट्रान्सप्लांटचा सक्सेस रेट जो आहे तो अतिशय कमी आहे. बरोबर. कुठल्याही हॉस्पिटलची वेबसाईट, मी जगभरातल्या हॉस्पिटलच्या वेबसाईट बघितला, असं सांगत नाही की आमच्याकडे इतके पेशंट आले, इतक्या पेशंटचं आम्ही ट्रान्सप्लांट केलं आणि त्यापैकी इतके पेशंट जिवंत आहेत. कारण ट्रान्सप्लांट जे करायचं आहे ते लिव्हरमधून सिरोसिस आजारामधून पेशंट बरा व्हावा आणि त्याला पुढचं लाईफ मिळावं म्हणून करायचं आहे. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये ट्रान्सप्लांटचा सक्सेस रेट खूप कमी आहे. 10% रुग्णसुद्धा त्यामुळे जगत असतील की नाही याच्याबद्दल शंका आहे, कारण कोणीही खरी आकडेवारी देत नाही. बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रान्सप्लांट हा अतिशय खर्चिक असणारा प्रकार आहे. भारतामध्ये साधारणपणे 35 लाख ते 60-65 लाखापर्यंत लोकांचे बजेट्स गेलेले ट्रान्सप्लांटचे मी बघितलेलं आहे. ट्रान्सप्लांट हे तर अनसक्सेसफुल खूप प्रमाणात होतो, म्हणजे 10 पैकी 9 लोक माझ्या अंदाजानं की टेबलवरच त्यांचा मृत्यू ठरलेला आहे ट्रान्सप्लांट करताना. आणि जो एक सक्सेसफुल किंवा जो सक्सेसफुल ज्याचं ट्रान्सप्लांट होईल आणि जो जगेल त्या माणसाचं सुद्धा ट्रान्सप्लांट परत किती दिवस टिकेल हे कोणीही सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट की ट्रान्सप्लांट झाल्यानंतर समजा तो सक्सेसफुल आणि लकी माणूस आहे की जसं ट्रान्सप्लांट सक्सेसफुल झालं त्याला त्यानंतरचा खर्च सुद्धा प्रचंड आहे. आता साधारणपणे 50,000 ते 80,000 रुपये महिन्याला इम्युनोसप्रेसंट ड्रग लागतात आणि तो नॉर्मल माणसासारखा काम करायची शक्यता खूप कमी आहे. म्हणजे त्याला एक वेगळ्या भाषेत बोलायचं तर काचेच्या पेटीतच ठेवायला पाहिजे की दिसण्यापुरताच पेशंट. आणि ही एक बाजू आहे आणि दुसरी आपली बाजू आहे की आपल्या बाजूमध्ये ट्रान्सप्लांट कुठल्याही प्रकारे करावं लागत नाही, सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात. ते रुग्ण जे आहेत त्याची रेग्युलर लाईफस्टाईल जी आहे तो ते जगू शकतो, रेग्युलर कामं सगळी तो करू शकतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की कन्व्हेन्शन उपचार पद्धती एका बाजूला आणि दुसरीकडे आपली उपचार पद्धती. आपल्या उपचार पद्धतीचं अजून एक वैशिष्ट्य आहे की ही OPD बेसिस उपचार पद्धती आहे आणि कमी खर्चिक आहे. म्हणजे जितका खर्च आपण बघितला की जो सर्वसामान्य रुग्ण करणं रुग्णाच्या आटोक्याच्या बाहेरचा आहे. म्हणजे मी असे रुग्ण ट्रीट केलेत की मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये की रुग्णांना त्यांची घरदारं विकायला लागली ट्रान्सप्लांटसाठी किंवा ज्यांनी घरदारं विकून पैसे भरले हॉस्पिटलला की ट्रान्सप्लांट करायचं आणि ज्यावेळेला त्यांना आपलं नाव कळालं, आपल्याकडे आले, आपले उपचार घेतले आणि ते बरे झाले ट्रान्सप्लांट शिवाय, तर ही खूप मोठी गोष्ट आपण OPD बेसिस ट्रीटमेंटनं करू शकतो. माणूस खरं तर आजारानेच आधीच खचलेला असतो पण तुमच्याकडे येतो तेव्हा मला वाटतं हसतच बाहेर जातो. असत सगळे रुग्ण म्हणजे अगदी काही रुग्ण आपल्याला सांगतील की पहिला आम्ही डोस घेतला त्यानंतरच माझ्यामध्ये बदल दिसायला लागला.
म्हणजे इतकं प्रभावी आणि इतकी फास्ट ॲक्टिंग उपचार पद्धती ही मॉडर्न होमिओपॅथीची आहे हे मी अतिशय अभिमानानं आपल्याला सांगू शकतो. सर, लिव्हर सिरोसिसबद्दल तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिली, म्हणजे फक्त लक्षणच नाही तर काय कारणं असू शकतात आणि कशा पद्धतीने पेशंट्सना त्याचा त्रास होतोय हे तर तुम्ही सांगितलंच, पण मॉडर्न होमिओपॅथी या उपचार पद्धतीमुळे पेशंट कसे बरे होत आहेत हे सुद्धा आम्हाला एवढ्या छान पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगितलं, त्याबद्दल खरंच धन्यवाद. धन्यवाद. मॉडर्न होमिओपॅथी उपचार पद्धतीने अनेक लिव्हर सिरोसिस असलेल्या पेशंट्सना खूप चांगला फायदा झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटचा अवलंब करून अशाच लिव्हर सिरोसिससारख्या दुर्धर आजारांवर मात करण्याचं काम ही मॉडर्न होमिओपॅथी करते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त लिव्हर सिरोसिस नाही तर असे जे अनेक दुर्धर आजार असतील अशा पेशंट्सना या मॉडर्न होमिओपॅथीचा लाभ मिळावा आणि त्यांनी आपलं पुढचं आयुष्य हे सुख समाधानाचं आणि आनंदाने व्यतीत करावं, हाच खरं तर या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि आता मात्र या कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. मॉडर्न होमिओपॅथी 8009@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी लिव्हर सिरोसिस दुयेंसाचेर केल्लें मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने लिव्हर सिरोसिस दुयेंसाचेर मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेंस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.